नमस्कार, मी आशा. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गोड तिखट. तर आजची आपली रेसिपी आहे सुरमई माशाचं कालवण. तर हे कालवण बनवायचं कसं, यासाठी लागणारे मसाले कोणते, तर त्यासाठी तुम्हाला हा माझा रेसिपीचा व्हिडिओ बघावा लागेल. तर चला वेळ न घालवता आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सुरमईचं कालवण बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो सुरमई घेतलेली आहे. आणि या सुरमईचे पीस ना छोटे नाहीत आणि मोठे नाही आहेत, मध्यम आकाराचे आहेत. आणि मी डोक्याकडचा पण भाग घेतलेला आहे. या डोक्याकडच्या भागामुळे ना सुरमईचं कालवण खूप छान लागतं आहे. आता आपण याला बाजूला ठेवूया आणि कालवण बनवण्यासाठी कोणते मसाले आपल्याला वाटून घ्यायचे ते बघूया. कालवणासाठी मी ना एक कांदा उभा चिरून घेतलेला आहे. 5 ते 6 बेडग्या मिरच्या मी पाण्यात भिजवून घेतली आहे. 1 चमचा धने भिजवून घेतलेले आहे. 1 टमाटर कोकम पण पाण्यात भिजवून घेतलेलं आहे. कोथिंबीर आणि एक अर्धी वाटी ना नारळ खवून घेतलेला आहे. सुरमईना अशी झणझणीत होण्यासाठी ना इथे मी थोडे मसाले घेतले ते बघूया. विलायची, दालचिनी, मिरे, जिरे, लवंग, लसूण अद्रकची पेस्ट, काश्मीरी मिरची पावडर, मीठ, हळद, कढीपत्ता, तेल. इथे मी 1 वाटी नारळाचं दूध घेतलेलं आहे. मी नारळ ना मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आहे आणि त्याचं दूध बनवून घेतलेलं आहे. आणि हे ना दूध ना सुती कपड्यामध्ये छान ना गाळून घेतलेलं आहे. तर आता ना सुरमई कशी मॅरिनेट करायची ते बघून घेऊ. सुरमईची पीस ना आपण ना मॅरिनेट करून घेऊया. इथे 1 चमचा ना मीठ टाकून घ्यायचं आणि अर्धा चमचा ना हळद टाकायची. थोडीशी ना काश्मीर मिरची पावडर टाकायची आणि हाताने ना छान मिक्स करायचे. असं मॅरिनेट केलं ना तर ना पिसा छान असा ना कालवण बनतं आपलं. हे छान घ्यायचं, कसं मिक्स करून घ्यायचं, जास्त बी नाही, अलगद हाताने करायचे. ही नाजूक असे पीस असतात ना, तर ते असं घाईघाई जर केलं ना तर पीस ना असे हे होतात, तुटल्यासारखे होतात. तर त्यासाठी ना लावून घ्यायचं, थोडं जास्त नाही आहे. हे बघा असं लावून घ्यायचं आणि याला ना 10 मिनटं मॅरिनेट होण्यासाठी ठेवून देऊया. अगोदर आपण ना वाटण बनवण्यासाठी ना खडे मसाले भाजून घेऊ. इथे मी पॅन गरम करून घेतलेला आहे. तेल टाकून घेऊ. याच्यावर भाजण्यापुरतंच तेल टाकायचे. तर याच्यामध्ये ना कांदा टाकून घेऊ आपण. आणि कांद्याला ना छान असं लालसर भाजून घेऊ. आता कांदा ना थोडासा लालसर झालेला आहे, भाजत आलेला आहे. आता याच्यामध्ये आपण ना खडे मसाले टाकून घेऊ. इथे मी 1 चमचा जिरा टाकून घेतलेला आहे. हिरवी वेलची टाकून घेतलेली आहे. आता दालचिनी टाकून घ्यायची आपल्याला. लवंगा टाकून घेऊ. 9 ते 10 ना मिरे आहेत ते टाकून घेऊ. आणि याला ना असं छान तेलामध्ये परतून घ्यायचं. आता हे भाजलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये ना किसून घेतलेलं खोबरं टाकून घेऊया. आणि या खोबऱ्याला पण थोडंसं लालसर, जास्त नाही भाजायचं, फक्त थोडंसं हलकंसं लालसर झालं की आपल्याला तोपर्यंत भाजून घेऊयाला. आता आपलं खोबरं पण ना मस्तच लालसर झालेलं आहे. सर्व ना खडे मसाले एकदम भाजलेले आहेत छान एकदम बघा. तर याला ना आपण ना एका डिशमध्ये काढून घेऊया. खडे मसाले, कांदा आणि खोबरं आपण भाजून घेतलं होतं ना, तर ते मी असं डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. तर ह्या ना आपल्याला ना मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर याला ना एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टाकून घेऊ.
आणि 1 टमाटर टाकून घेऊ याच्यामध्ये. आपलं वाटण बनवायचं आहे. तर इथे मी ना बेडगी मिरची ना भिजून ठेवल्या होत्या ना, त्या टाकून घ्यायच्या. आणि धने ना भिजून ठेवले होते ना, ते पण टाकून घ्यायचे याच्यामध्ये आपल्याला. आणि कोकम याचे ना 2 ते 3 पीस टाकायचे आणि थोडंसं कोकमचं पाणी टाकायचं याच्यामध्ये. तुम्ही कोकमऐवजी ना चिंच घेतली तरी चालेल. आता ना कोथिंबीर घ्यायची. कोथिंबीर ना पूर्ण टाकायची आहे, भरपूर. तर याला मिक्सरमध्ये आपण छान असं बारीक करून घेऊया. हे बघा, वाटण मी असं बारीक करून घेतलेलं आहे. असंच वाटण बनवायचं, बारीक एकदम, जाडसर बनवायचं नाही आहे. तर चला आपण आता कालवण बनवायला सुरुवात करूया. मी इथे ना एक भांडं गरम करून घेतलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये तेल टाकूया. हे 4 पळी तेल आहे, तर ते टाकून घेऊ आपण. आणि तेल आता गरम झालेलं आहे थोडंसं. तर आपण अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेऊ. आणि कढीपत्ता टाकून घेऊया. आता अद्रक लसूणची पेस्ट ना छान परतळलेली आहे. त्याच्यामध्ये ना आपण ना मिक्सरमध्ये वाटून घेतलेले ना मसाले टाकून घेऊ. याला ना छान असं मिक्स करून घे तेलामध्ये ना. असे ना छान आपण तेलामध्ये ना याला परतवून घेऊ. बघा आता परतवत आलेले थोडं. आणखी थोडा वेळ आपल्याला परतवायचं आहे. त्या अगोदर आपण ना याच्यामध्ये ना कलर येण्यासाठी ना काश्मीरी मिरची पावडर आहे, ती टाकून घेऊ. याने तिखटामध्ये काही फरक पडत नाही आहे, फक्त कलर छान येतो. तर हे पण आपल्याला मिक्स करून घेऊया. आता सर्व मसाले ना तेलामध्ये चांगले भाजलेले आहेत. हे बघा, तेल पण सुटलेलं आहे एकदम मस्त असं. हे बघा, आपल्याला ना इथं पातळ अशी ग्रेव्ही बनवायची आहे. त्यासाठी ना मी इथे नारळाचं दूध करून घेतलेलं आहे. आपल्याला अजिबात त्याच्यामध्ये पाणी टाकायचं नाही आहे. हां, हे नारळाचं दूधच टाकायचं आहे. मी ते टाकून घेते. आता तुम्हाला ग्रेव्ही किती बनवायची आहे त्याच्यावर आधारित आहे. तुम्हाला जास्त जर ग्रेव्ही बनवायची असेल ना, असा रस्सा मस्त, तर तुम्ही जास्त नारळ दूध टाका. आता गॅस आपल्या इथं मोठा करायचा आहे आणि याला छान एक उकळी आणून घेऊ. आता छान उकळी आलेली आहे. तर गॅसची फ्लेम आपण कमी करूया. तर याच्यामध्ये ना चवीनुसार मीठ टाकून घेऊ. आणि कोकमचे पीस राहिले होते आपले छोटे, आणि कोकमचं पाणी ते पण टाकून घेऊ आता याच्यामध्ये. आणि याला ना थोडं असं मिक्स करून घ्यायचं. आणि सुरमईची पीस पण आपण टाकून घेऊ याच्यामध्ये. असं अलगद टाकायची.
असं जास्त हलवायचं नाही, थोडंसं असं हलवायचं आणि याला ना एक छानसं 2 मिनिटापर्यंत आपण शिजून घेऊया. आपलं सुरमईचं कालवण आता खूप छान शिजलेलं आहे बघा, एकदम मस्त तरी आलेली आहे, शिजलं बी छान आहे. तर याला ना आपण आता गॅस बंद करून घेऊ आणि या कालवणाला ना एखादा प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा तयार झालं आपलं सुरमईचं कालवण, एकदम मस्त असं झणझणीत बघा. तापले बघा, असं तसं मस्त तरी आलेली आहे. रेस्टॉरंटमध्ये, बीचवर, हॉटेलमध्ये आपण असंच कालवण खातो ना, एकदम असं झणझणीत परफेक्ट बघा, एकदम रस्सा झालेला आहे याचा, पातळी नाही जाडसरी नाही आहे, एकदम मस्त तरी आलेली आहे. तर आपण याच्यावर ना थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ. तर तयार आहे आपलं सुरमईचं असं झणझणीत कालवण. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. आणि हां, सर्वात महत्त्वाचं, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.